कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावावर आळा घालण्याच्या दृष्टीने प्रशासनाने अकोला शहरातील जनता भाजी बाजार संदर्भात आदेश निर्गमित करण्यात आले होते. जनता भाजी बाजारासंदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये 20 एप्रिल 2021 रोजी सायंकाळी 5 वाजता झालेल्या आढावा बैठकीच्या अनुषंगाने या आदेशामध्ये अंशतः बदल करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने मनपा आयुक्त निमा अरोरा यांनी खालीलप्रमाणे आदेश दिले आहेत. जनता भाजी बाजार हा दिनांक 21 एप्रिल 2021 रोजीचे सकाळी 11 वाजतापासून पुढील आदेशापर्यंत ज्यांची जनता बाजार येथे किरकोळ भाजीपाला व फळव्यवसायाची दुकाने आहेत त्यांनाच भाजीपाला व फळ विक्री करण्यास मुभा राहील. याव्यतिरिक्त इतर कोणत्याही किरकोळ भाजीपाला व फळ विक्री करणाऱ्याला या ठिकाणी व्यवसाय करता येणार नाही. सदरची संपूर्ण बाजारपेठ ही सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास मुभा राहील. भाजीपाला व फळहराशी करण्याकरिता महात्मा फुले भाजी बाजार वाशिम रोड व सावित्रीबाई ज्योतिबा फुले भाजी बाजार लोणी रोड या ठिकाणी व्यवसाय करण्यास मुभा राहील. महात्मा फुले भाजी बाजार वाशिम रोड व सावित्रीबाई ज्योतिबा फुले भाजी बाजार लोणी रोड या ठिकाणी घाऊक व्यवसाय करण्याकरिता आवश्यक व्यवस्था असल्यामुळे पर्यायी जागा म्हणून जनता भाजी बाजाराचा यापुढे हर्रासीकरिता वापर करता येणार नाही. जनता भाजी बाजार जुना भाजी बाजार जैन मंदिर रोड ओपन थिएटर ते फतेह अली चौक येथे किरकोळ भाजीपाला विक्री करणारे व्यावसायिक यांची भाटे क्लब प्रांगण येथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा आदेश दिनांक 21 एप्रिल 2021 रोजीचे सकाळी 11 वाजतापासून लागू होतील. तसेच सदर आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या व्यावसायिकांविरुद्ध महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम व साथरोग प्रतिबंधात्मक कायदा 2005 अन्वये कारवाई करण्यात येणार आहे. तरी व्यावसायिकांनी याची नोंद घेऊन महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे.